मटण आचार कधी खाल्लंय तुम्ही? हे खूप साध्या आणि सोप्या पद्धतीचं मटण आचार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर हे कलर आणि मटण आचार तयार झालेला आहे. तर हे कसं बनवायचं मी तुम्हाला आज ते दाखवणार आहे. गुड इव्हिनिंग फ्रेंड्स, रीनाज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मटण आचार. तर हा मटण आचार कसा बनवायचा ते तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. आणि घरच्या घरी झटपट असा मटण आचार हॉटेल्समध्ये कसा आपल्याला आवडतो तशाच पद्धतीने मी आज तुम्हाला मटण आचार दाखवणार आहे. तर इथे मी 125 ग्रॅम मटण घेतले आणि मटण घेताना नेहमी थोडी या मटण आचारमध्ये चरबी घ्यायची. जसं आचारला आपल्या तेल असतं तसं या मटण आचारला पण या चरबीमुळे छान असं तेल सुटतं. आणि ते कसं बनवायचं सोप्या पद्धतीने, आणि याचे बारीक तुकडे करायचे, खूप मोठे तुकडे करायचे नाही. घरी थोडेसे बारीक याचे तुकडे करून आणायचे, कारण लोणच्याच्या फोडी कशा असतात तशा मटण आचारच्या फोडीही बारीक करून घ्यायच्या. तर आपण आता याला हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि याला आपण आता हे 4 चमचे व्हिनेगर घालून मॅरिनेट करायला ठेवायचं. आपण याला याच्यातच थोडंसं मीठ घालायचं. याच्यात मीठ घालायचं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. याच्यात एक चमचा अद्रक आणि लसूणची पेस्ट घालायचं. हे छान मिक्स करून घ्यायचं आणि याला आपण अर्धा तास याला असंच. तर अर्धा तास झालेला आहे. इथे बघू शकता व्हिनेगरमुळे हे छान मॅरिनेट झाले आणि लोणच्यासारख्या व्हिनेगरमुळे ह्या लोणच्यासारख्या फोडी घट्ट व्हायला मदत होते. तर आता इथे मी 2 चमचे तेल घातले आणि याच्यामध्ये हे मटण सगळं घालून घ्यायचं. आणि एक शिट्टी करून एकच शिट्टी करायची याला आणि हे उकडून घ्यायचं. छान हलवायचं. आचार आंबट असतो त्याच्यामुळे या व्हिनेगरच्या पाण्यामध्ये हे मटण शिजवून द्यायचं, जेणेकरून या फोडीमध्ये तो आंबटपणा उतरला जाईल. आता आपण याला एक शिट्टी करून घेऊया. याची एक शिट्टी. तर आता आपलं एक शिट्टी झालेली आहे. माझ्याकडे कमी मटण असल्यामुळे मी एकच शिट्टी केली. तुमच्याकडे जास्त मटण असेल तर 1-2-3 शिट्ट्या करून घ्या. तर याला आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. याला असंच थंड करून घेऊया. हे थंड होईपर्यंत आपण इथे कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये तेल घालून घेऊया. भरपूर तेल घालायचं, कारण आचारमध्ये भरपूर तेल असतं. तेल थोडं गरम झालं तर याच्यामध्ये अगोदर लसूण घालायचं.
उभा चिरून घेतला आहे. लसूण घातल्यानंतर याच्यात 2 चमचे धने पावडर घालायची. गॅस बारीक ठेवायचा आणि काश्मीरी लाल मिरची 2 चमचे घालायची, कारण याच्यामुळे कलर छान येतो. आणि याच्यामध्ये 1 लिंबाचा रस घ्यायचा. 1 लिंबाचा रस पिळायचा. आणि आता या स्टेजला गॅस बंद करून घ्यायचा. छान मिक्स झालं तर आपलं मटण याच्यात, हे उकडलेलं मटण आहे ते थंड करून घ्यायचं आणि याच्यात काढून घ्यायचं. वाव, इथे मी पूर्ण गॅस बंद केलेला आहे. कारण आपल्याला या मटणाला जास्त गाळ शिजून द्यायचं नाही. वाव, तुम्ही बघू शकता कलर ही किती छान आलाय. हे झाल्यानंतर याच्यामध्ये मोहरी, कांडून घेतलेली मोहरी आहे, त्याची सालं काढलेली आहेत, हे याच्यासाठी छान असं मिक्स करून घ्यायचं. नेहमी काढलेल्या पिवळ्या मोहरीचाच वापर करावा आचारासाठी. आणि हे आता थंड करून एका बरणीमध्ये भरून ठेवा. हे महिनाभर टिकतं आणि छान हे लागतं.